काय गो सतल्या पाणी भरून झाला नाही गो मेल्या आत्ताच दूध भरून नेतोय गणपती पाटार बसलो तरी सगळी कामं थैसरच होत काय ग दर्शना भजनाला नेवरे केलं नाही गे मेले तेंका गोडसा व्हाय झाला गोडसा केले पण माकाच मेले वाघ नाही काय गे बायका फसवला रात्री बायकांकडे फुगडी घालूची होती मा खय कोणच जमाक नाही आज फुगडी कोणाती घालूया आज माईंकडे घालूया होय गे होय माईंकडेच फुगडी घालूया मी सांगते घराकडे होय माईक सांग काय वाटण्याची उसळ करू काय रे इकल्या खय जातोय डेअरीला जाते दूध घालू येताना 10 रुपयाची पानं आण हा आणते आज काळा वाटण्याची उसळ गावते माईंकडे जावं काय गो भारती विशाल कसं हा त्याचं घसं बरो हा मा विशालाची सवय माय नाही विशाल भरनाक गेलो दमलो हा झोपले आता गो सुसल्याकडे रात्री फुगडी आहे यावा सगळ्यांनी हा हा येतो हा येत झाले वाती करून होय करतोय अगे आमच्याकडे फुगडी असा काय वाटण्याची उसळ करू होई औषिक कावरान आमच्याकडे फुगडी असा तुका काय झालं केकटा नाही ऐकल्याक सांगावं या त्यांका किती त्यांका उसळी खाऊचे आहेत ना रातचे खावा खावा आणि झोपा मेले अजून एक नाही कशी ती अरे येतली रे तोपर्यंत जा तू घरातले नेवरे घेऊन ये जा मेल्या तिया नुसता खाऊचाच बघ अजून खैरवली ही काय लो या बसा काय करायचं धन्याची आऊस खैरवली तुका माहिती नाही तिचा धन्याच्या मागसू हे काय करतो थैसो ए तुम्ही बाहेर बसा चला होय जातो चला घे सुरू करत होतं म्हणा मग ये म्हण म्हण घे आणि झुरझुऱ्या पाठ राग जा माझ्या माई राग जा माझ्या मायरा आणि झुरझुऱ्या पाक राग जा माझ्या माये राग जा माझ्या मायेरा आणि एवढासा निरोप ग सांग माझ्या बाप्पाला ग सांग माझ्या दीड दिवसाचा गण पाहुणा येऊनी बसला फुलातो येऊनी बसला फुलातो दीड दिवसाचा गण पाहुणा येऊनी बसला फुलातो येऊनी बसला फुलातो प्यारा बसलो बाजारातलो मसालो गहूमधो मसालो सोप्याला बसलो बाय गो सोप्याला बसलो हो किती जाणा पोपायची पाना सगळीच पकडा काय ग सगळीच पकडा हाव किती जायना पोपळची पाना सगळीच पकडा बाय गो सगळीच पकडा माझ्या सवतीचो संसार नवो माझ्या सवतीचो संसार नवो असली सवत रंगाची असली सावध रंगाची असली सवत रंगाची असली सावध रंगाची खोली मागता भिंगाची खोली मागता भिंगाची खोली मागता भिंगाची खोली मागता भिंगाची खोल्यातलो दिवा कोणी मालावलो खोल्यातला दिवा बाई मालावलो मिरचीत मिरची मिरचीत खुर्ची खुर्चीत मिरची मिरचीत खुर्ची नवरा बोलतोय जाशील कशी माझ्या चुलीवर पापड पापड मेले मूत भाऊ काय मागड माझ्या चुलीवर सांडो माझ्या यमूत भाऊ काय लांडगो गवार बाई गवार गावठी गवार गवार बाई गवार गावठी
गोपी गावा माझ्या शिपटिकाचे ललिता पवार ललिता पवार माझ्या डोक्यात केवडो केवडो मेला मूस गहू काय बेवडो माझ्या डोक्यात केवडो केवडो मेला मूस गहू काय बेवडो गुलाबाच्या फुलाला घमघम वास आम्ही दोघे मैत्रिणी मॅट्रिक पास आम्ही दोघे मैत्रिणी दादरावर फोटो काढायचा पत्रावर आम्ही दोघे मैत्रिणी दादरावर फोटो काढा आमचा पत्रावर असा फोटो झळकला कृष्णाच्या नवऱ्याने ओळखला बटाट्याची भाजी आमटी कशी माझी मैत्रीण दमली कशी बटाट्याची भाजी आमटी कशी माझी मैत्रीण दमली कशी आंबा पिकतो रस गळतो कोकणचा राजाबाई झिम्मा खेळतो झिम पोरी झिम कपाळाचं बिंग बिंग गेलं फुटून पोरी आल्या उठून सरी गोविंदा येतो मजवर गुलाल फेकीतो या गुलालाचा आमच्या वेण्या झाल्या लाल आमच्या पोरगी मोठी माझा सुद्धा होती सगळी जण होती मी लग्न येणी पाणी काय गे किती दिवसांनी इलप सप महिने झाले तरी तुका चढवाचा गत दिसाक नाट आत चढवान बोलून घेतल्यात तुझा चढू लगीन करून हाडलंय तेव्हा काय कामाचा नाट सगळं धंदो करूचो लागता हळता आठ दिवस गणपती झाले हयती सगळी येऊन फुगडे बसली पण ताप घरासून एक दिवस भात येणार नात सगळा माका बघू वया ऐको माझो म्हातारो थळ निजात असतात तेका कधी गोड बघ पाणी देवची तुझ्या चढवाक मात नाय योग पोर माझो सकाळी 5 वाजता उठा जाता कोण कधी तेका डबो देवची मात नात आत तुझा चढू 9 वाजता उठला काय गे माका साशे दांडग्या शोधून काढल्या काय गे ह्या तुझ्या घरात कवी होता कसली औदिसा माझ्या घरात यो पडली आता कित्या गप असं काय गे मिया फक्त इल्या पासून माझ्या चढाचे तिया आगाडी सांगा सुरुवात केलं अगे पाणी दिलं ताप सुद्धा बडबर घेऊ देव नाय आणि बाहेर तिया सुरुवात केलं आणि काय उघडे दिली असं ती आणि माझा वर फुगडे योग नाय अगे ताप येतला कसा तिया चांगलं असतलं मिया असताना तिया ठक्का
येत हा आणि माझ्या चढवाची तिया अवदिसा म्हणतात अगे माझा चडू अवदिसा नाय असा अगे ह्याच्या तुझ्या घरात माझा चडू दिलोय थर मिया फसलत अगे काय माझा चडू गुटगुटीत होता आणि त्याचा तिया काम करून करून तिया त्याका बारीक अगे मायका सांगतो तियाची मुळे बनात अगे आणि मिया फसलत नसान फसलत गावात काय हल्ला वसंत बरात इया काय रेत तनाप विचारून कल्याण सागे तू अगे तिया जीता नुसी बडबडत बोलतात आता त्या तिया जिल्या सासू काय गो तेव्हा माझे फोन करून ते अगो येत काय गो बेटा तेव्हा कला नाही करता अगे अगो गो मनाय खेळात सांगा अगे तुझी काय आता कल्याण सजा बजार बजार गावात दियात माये मोदक मला बोला लागतात पटतात अवतार कसा तुझ्या घरात लोक आलाय नियात अया माझा गजरे तुझे एक बारीक कशी काले पाहिले पुरा तिया असं साशे आणि माता माझे तुझे घे उसळ घे न चुकता दे गो सगळ्यांका दमली आता फुगड्याच्या निमतानी लाज राग रोज काय तो असा तो काय तो मिटवून टाका आणि एकामेका ती उसळ भरवा बरं ते काय तू सांगतोस म्हणा ना आता ती सांगतच मला आता भरायचंय आणि माझ्याच घरात आता ह्या नांदताला म्हणा आता मग करू कस व्हाया ये काय बाई एक जातानाच घे आमच्या येणीच्या फुगड्याचा व्हिडिओ कॅज्युअल मालवणीवर बघा